श्रावण महिन्यांतू भगवद्गीता विषय आम्ही चर्चा करता असायची. चर्चा करच्यांतू दोन्ही 3 टॉपिक आता जल्लेला आसा. आज दोन्ही सेशनाचे दोन्ही टॉपिकाचे विषय आमकां सांगून दिवचे हिज ग्रेस मुरलीधर प्रभू येता आसाची. तांणी मुंबईतून सुरवेरी आमकां तुलसी आर्स इंतू सूर कोरिया आमगेलो टसाची कारकला तुकून श्रीमती रश्मी भट तांकां हांव रिक्वेस्ट करता की तुलसी आरती नायचे सेशन सूर करूंक. रश्मी माताजी तुम्ही स्टार्ट करूयात. हरे कृष्ण. स्कंदाय तुलसी देवाय प्रियाय केशवश्च स विष्णुभक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः. नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. राधा कृष्ण सेवा पाप्यो यही अभिलाषी नमो नमः. जेतो मारो शरणो लोये सारा वांछा पूर्ण को कृपा कोरि करो तारे वृंदावन वासी नमो नमः. मोरे यही अभिलाष विलास कुंज दियो वास नयने हरि बो सदा जुगल रूप राशि नमो नमः. यही निवेदन धरो सखीरनु गातरो सेवाधिकार दियो करो निज दासी नमो नमः. दीना कृष्ण दासी कोये हे जीवा मोर होये श्री राधा गोविंद प्रेमे सदा जीन बासी नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. यानी कानि च पापानि ब्रह्महत्य दीपानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी. जयो वृंदे देवी जयो वृंदे देवी जयो वृंदे देवी जयो वृंदे देवी. तुलसी महारानी की जय. श्री वृंदावन महारानी की जय. हरे कृष्णा. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी तुमका. आता आमगेलो टसाची श्रीमती पद्मा भट्ट त्यांनी मणिपालातून जॉईन केलेलं असं उडपा लागी. त्यांनी आमगेलो ट्रान्स्क्रिप्टाचे अर्जे असतांका माताजी तुमकां सूर करूं येता श्री श्री वृंदाष्टकम
श्री श्री वृंदाष्टकम, वृंदा देवी अष्टकम। वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। गांगेय चांपेय तडे त्विनिंदे, रोचे प्रवाह स्नपितात्मवृंदे, बंधूक बंधूदिति दिव्यवासो, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। बिम्बाधरोद्विवरमन्दहास्य, नासागरमोक्त्यद्युतिदीप्तितास्य, विचित्ररत्ना भरणश्रियाधे, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। समस्त वैकुंठ शिरोमणौ श्री कृष्णस्य वृन्दावनधन्यधाम्नि, दत्ताधिकारे वृषभानुपुत्र्य, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। त्वदाज्ञया पल्लवपुष्पभृङ्गा, मृगादिभिर्माधवकेलिकुञ्जा, मध्वादिभिर्भान्ति विभूष्यमाणा, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। त्वदीयदूत्येन निकुञ्जयोनो, अत्युक्तयोकेलिविलाससिद्धा, तत्सौभगं केन निरुच्यतां तद्, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। रासाभिलाषो वतसिश्च वृन्दावनत्वदीशाङ्घि सरोजसेवा, लभ्या च पुंसा कृपया तवैव, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। त्वं कीर्त्यसे सात्वततन्त्रविद्भिः, लीलाभिधान किल कृष्ण शक्ति, तवैव मूर्तेस्तुलसीन्द्रलोके, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। भक्त्या विहीना अपराधलेशै, क्षिप्तश्च कामादितङ्गमध्ये, कृपामयि त्वां शरणं प्रपन्न, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। वृन्दाष्टकं यः शृणुयात् परेष्व, वृन्दावनाधीश पदाब्ज भृङ्ग, सप्राप्य वृन्दावन नित्यवासं, तत्प्रेमसेवा लभते कृतार्थ, वन्दे नमस्ते चरणारविन्दम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम।
वृंदाष्टकम की जय। श्री श्री वृंदा महारानी की जय। हरे कृष्ण। हे कृष्ण माताजी, वंदे नमस्ते चरणारविंदम। हरि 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 हरि। आता आमगेलो टसाची डॉक्टर कामाक्षी किनी त्यांनी गीता महात्म्य सांगताची आयचे सेशन जस्ट स्टार्ट जावचे फुडें ओवर टू यू माताजी। त्यांनी फोन येतुकून असं जॉइन झालेलो। हरे कृष्णा। गीता महात्म्य बाय श्री आदिशंकराचार्य। गीता शास्त्रमिदं पुण्यं य पठेत् प्रयत पुमान् विष्णोपादमवाप्नोति भयशोकादिवर्जितः। गीताध्ययनशीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च। मलिने मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद्गीतामृत स्नानं संसारमलनाशनम्। गीता सुगीता कर्तव्या किमन्यौ शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता। भारतामृत सर्वस्वं विष्णुवक्त्राद्विनिसृतं। गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते। सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दनः। पार्थो वत्ससुधी भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्। एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एव। एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री कृष्ण अर्पणमस्तु। हरे कृष्ण। हरे कृष्ण। थँक यू माताजी, धन्यवाद तुमका। आजी आमगेलो टसाची डॉक्टर मुकुंद शानबाग हिज ग्रेस मुरलीधर प्रभु त्यांनी प्रभुजी मुंबई तुकून जॉइन जाता आसाची। मधुपती प्रभू तांका ओके त्यांनी मुंबई तुकून जॉइन जाल्लेलो आसाची आमकां। तुमकां पुरा सुपरिचित जावन आसा त्यांनी म्हळ्यार फुडें मस्त सेशन्स काडलेले आसा। कृतज्ञ सूर केलेले, ग्रॅटिट्यूडान सूर केलेले। तदनंतर वेरियस टॉपिक्स आमगेल्यान तूं कोंकणी कोंकणी तूं भागवत पुराण कोंकणी खातीर काडलेले आसा। त्यानंतर वेरी विविड प्रीचर मुंबई हिज होलिनेस राधानाथ स्वामी महाराजाला शिष्य जावन आसा त्यांनी। फुल फॅमिली आमकां आयडल एग्जाम्पल म्हणून येता तांगेल फॅमिली पळयल्यार। तांगेल धर्मपत्नी हर ग्रेस राधाराणी माताजी, तांगेल्या चेडूं पुरा कृष्ण भावनामृतांत आसाची। पायले पकेरे आमकां तांगेला आनुय हांव डॉक्टर वृषभान प्रभुजी, तांगेल माई कीर्तिता माताजी तांणी नाच येता। डॉक्टर वृषभान प्रभुजी तुम्ही आयकून आसका, मस्त सेशन्स भागवत पुराण कोंकणी दिलेला। फुल फॅमिली तांगेल्या कृष्ण भावनामृत आसाची। एज ए प्रोफेशन तांणी डॉक्टर जावन आसाची। तांतू हांव एक हांतू सांगता कसं म्हणल्यार तुमकां हाजे फुडें सांगिल्लें आसा। उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंहम भीषणम भद्रम मृत्युम मृत्युं नमामि। इतिमिति नभा
नरसिंह प्रेयर सत्संगचे आत्ता सांगता असं प्रभू म्हणून लेखू पुरवची तुम्ही इति म्हळ्यारी या सौभाग्य खंयचेय डॉक्टर मेळना तिले सौभाग्य हांकां मेळ्ळेलें आसा साक्षात नरसिंह देवाक दंताक सेव करचे मायापूरचे नरसिंह देवाक दंता सेव करचे हांकां मेळ्ळेलें आसा अवसर मेळ्ळेलो आसा हांकां आजी हांव हांकां स्वागत करता आसा प्रभुजी ओवर टू यू हरि बोल हरि बोल हरि बोल हरे कृष्णा पंचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यो पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपां साग्रजाता सगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सगणा ललिता श्रीविशाखान्वितं च नमः ओं विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी नमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। आवाज नहीं करना, आवाज मत करना। दंडवत प्रणाम। मुरलीधर चरण प्रभू आणि सगळे वैष्णव चरण कमलात खूप खूप धन्यवाद तुमगेले की म्हाका एक संधी दिल्या आज भगवंता बद्दल चर्चा करच्याक। त्या निमित्ती आयची विषय म्हाका प्रकृती आणि पुरुष ताजेर थोडे चर्चा करचा सांगेल म्हाका। तर थोडे हांव प्रयत्न करता जे काय हांव ऐकल्या मेगल जे वरिष्ठ गुरुबंधूकन तांगेल तोंडान प्रभुपादान दिल्लीचे भगवद्गीता तात्पर्य त्या आधारा वयर हांव थोडीशी चर्चा करता तुमच्या बरोबर पाऊण तास। भगवद्गीता एक सुंदर विषय असा। अर्जुन आणि कृष्णाल संवाद। अर्जुन एक शिष्य आणि कृष्ण गुरु त्या रूपात हे पूर्ण सुंदर भगवद्गीता चर्चा आणि पूर्ण भगवद्गीता निर्माण झाले। आणि आता एक गीता महात्म्याबद्दल कोणे श्लोक उच्चारण केले सुंदर हाजी की सुंदर काव्य कविता कोणे रचना केली उरची ना आतापर्यंत।
अर्जुन रणभूमी सोडून विचार करत असेल आणि कृष्णान ताका पूर्ण उपदेश दिले की कशी तू क्षत्रिय असताना क्षत्रिय धर्म पालन करत असताना तू हे युद्ध कर काम आणि धर्म स्थापन कर काम. आणि प्रश्न उत्तर अर्जुन प्रश्न विचारतोय आणि कृष्ण उत्तर देत असेल. तर ह्या पूर्ण भगवद्गीतेत कृष्णानं जे काय गरज असा समजण्याकडे आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी त्याच्यासाठी ते करता कसं कसं गरज असतं ते पुरा भगवद्गीतेत कृष्णानं अर्जुनाक सांगून दिले आणि ते अर्जुना सांगले ते आमगेल कथेक सांगले. आणि तांतू तशी प्रमुख 5 विषय ईश्वर, प्रकृती, काल, कर्म आणि जीवात्मा ह्या 5 विषयाबद्दल पूर्ण विस्तार रूपात कृष्णान अर्जुनाक शिक्षण दिले. आणि आज आम्ही ईश्वर आणि प्रकृती त्याच्याबद्दल थोडी चर्चा करूया त्या विषयावर. कृष्ण अर्जुनाक 5व्या अध्याय नंतर सांगतायत भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानां ज्ञात्वा माम शांतिम पृच्छति. भोक्ताराम यज्ञ तपसाम. अरे या जगात कोणी भोक्ता असेल तर कोणतं? कृष्ण म्हणता हा स्वतः असेल भोक्ताराम यज्ञ तपसाम. जे काय यज्ञ कडून करताय ते यज्ञाचे तो फल स्वीकार करतात कोण? स्वतः. सर्व लोक महेश्वर जे सृष्टीत सगळ्याची मालिक ईश्वर तो कृष्ण. सुहृदम सर्व भूताना सगळे जे जीवात्मा असायचे तांगेलो सुहृद म्हणजे ताका बेस्ट फ्रेंड कोण तो भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्व भूताना. आणि जे कोण हे जाणता ही इज द पर्सन who will achieve peace. ज्ञात्वा माम शांतिम पृच्छति. तर ह्या भगवंतानं कृष्णान अर्जुनाक स्पष्ट सांगले की हाव ईश्वर हाव सगळा मित्र आणि सगळा भोक्ता हावच. हे ईश्वराले गुण. ईश्वर मला कोण? ईश्वर तो की जे काय वस्तू असतात भोग करचे त्याची पूर्ण श्रेय ताक मिळेल. ही इज द पर्सन हु इज द मोस्ट एन्जॉयबल सुप्रीम एन्जॉयर. भोक्ताराम यज्ञ तपसाम जे काय यज्ञ तप तपस्या कोणी करता पाहिजे कोणा खातीर त्याची पूर्ण श्रेय जे आहे भगवंताक वता आणि तो कोण? कृष्ण. सुहृदम सर्व भूताना ईश्वर सुहृद सगळ्यात बेस्ट फ्रेंड. तुम्ही खंय गेल्यार तो जीवा तो एक परमात्मा म्हणत तुमगेल बरोबर प्रत्येक योनीत भ्रमण करत. जे जीवात्मा तांगेल कार्यान कर्म करताना वेगवेगळे जे योनी प्राप्त करत पळय त्या टायमार परमात्मा म्हण ईश्वर तांगेल बरोबर दरवेळी उरताचेच. असे कोण मित्र असा या जगात की आम्ही खंय वता पळय तांगेल बरोबर आम्ही तो येता अशी कोण मित्र असवे या जगात? फक्त एकच तो असा कृष्ण. ते सुहृद म्हळ्यार सुहृद. फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड. केन्ना तुम गरज पळय त्या टायमार केन्ना तो येत कोण तो खरो मित्र तुमगेलो. तर कृष्ण खरो मित्र ईश्वर.
सर्व लोक महेश्वरम. आणि सगळा मालिक कोण? तो ईश्वर. ईश्वर सर्वभूतानां हृदेशी अर्जुन तिष्ठति. कृष्ण भगवान अर्जुन सांगताची ईश्वर सर्वभूतानां हृदेशी अर्जुन तिष्ठति. अर्जुन, ईश्वर सगळ्या जीवात्मा हृदयात स्थित उरत. अर्जुन तिष्ठति. तर हे भगवंताले गुण, ईश्वराल गुण तो नियंत्रण करता असा. आमगेल सगळं कंट्रोलर तोची नियंत्रण करता. आणि आम्ही जीवात्मा असा पळय, आमगेवर कोणतरी नियंत्रण करतील उरता. आम्ही केन्नाची स्वतंत्र नाची, आम्ही अधीन असायची. ईश्वर म्हणजे तो पुरुष, तांगेवर कोणी नियंत्रण करतल ना. आम्ही म्हणतल की अरे हा स्वतंत्र असा, मग कसं करच्या, कसं जाव का त्याव करता. पण फाल्यात तुमका पोट दुखला रे, तुम डॉक्टरने वचका पडता. माती दुखला तुमका गुळी घेवका पडता. माती दुखचे ते पेन किलर घेवका पडता तुमका. लूज मोशन झाला तुमका टॉयलेट वचका पडता. कडे तुम्ही कशी म्हणता की तुम्ही नियंत्रण करता असाची. आमगेल वयर नियंत्रण करतले खूप असाचे. आमगेल नियंत्रण करतले. पण ईश्वर मला कोण? ईश्वर तो व्यक्ती तांगेवर कोणी नियंत्रण करतल करत ना. म्हणून प्रभुपादानं कृष्णा सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड म्हणलं. परम पुरुषोत्तम. श्रीकृष्ण कोण? परम पुरुषोत्तम. आणि त्यांनी कशी हे साबित केलं? त्यांनी 10व्या अध्यायात सुंदर संबंध बद्दल विषय, या संबंधाचे विषय असतात. प्रकृती आणि पुरुष, त्याची विषय सुंदर रीतीनं कृष्णानं अर्जुनाक समजायले. आमक दिसते की ईश्वर वेगळे, प्रकृती वेगळे ना. हाचे बरोबर समन्वय जाता. मग कशी की कृष्णाची ह्या भौतिक जगाचे स्रोत, हे भौतिक जगत बी कृष्णाकडनं आले. श्रीमद भागवतमात चांगले आहे की कृष्णाचे जे सृष्टी असते, ते सृष्टी तांतूतील 4 भागाचे 3 भाग आध्यात्मिक असा आणि 1 भाग असा ते भौतिक असा. हे भौतिक जग म्हणणारी ही प्रकृती. प्रकृतीमध्ये स्त्री, ईश्वराचा पुरुष आणि स्त्री मग प्रकृती. हे दोघांमध्ये हे दुनिया का विंगड केना करचे ना. ईश्वर आणि प्रकृती हे दुनियाचे संबंध एकदम गूढ संबंध असा, डीप रिलेशन. अशी कोणे सांगच्या ना की प्रकृती असा ते पुरुषां किंवा ईश्वराकडनं वेगळे असा, विंगड असा ना. केन्ना आमकां ते ज्ञान जाता पळय की प्रकृती कसं असा आणि प्रकृतील संबंध कृष्णा बरोबर, ईश्वरा बरोबर कसं असतात ते केन्ना आमकां ज्ञान जाता पळय, तेन्ना आम्ही खरो ज्ञान प्राप्त केल्याचे समजूचे. आम्ही जो कोणी अशी विचार करता की प्रकृती आणि पुरुष, ईश्वर ते विंगड असतात, ताजी तांगेल ज्ञान अपूर्ण असत. प्रभुपादाने एक खूप सुंदर उदाहरण दिले. ते एक लेक्चर सांगता आशिल्ले की हे मायक्रोफोन असता, हे मायक्रोफोन प्रकृती असत, भौतिक जगाचे असत प्रकृती. तर शिल प्रभुपाद म्हणटाची की हे केन हांव एक कृष्णाल खातीर, कृष्णाल सेवा खातीर हांव केन वापरता, ते पूर्ण प्रमाण ते आध्यात्मिक जाती.
this becomes spiritualized. Same microphone can तुम्ही डिस्को डान्स किंवा दुसरे कसले कामाकडे वापरतात ते भौतिक जात. द सेम मायक्रोफोन कॅन भगवंताला सेवे खातीर का भगवंताला प्रवचना खातीर वापरले जाता. भगवंताला गुणगान करच्या खातीर वापरल्या त्या टायमार त्याच मायक्रोफोन पूर्ण प्रमाण हात्यात येता. प्रभुपादा अनेक उदाहरण दिले की एक लोखंडाची एक सळी तुम्ही अग्नीत घालल्यार उज्ज्यात घालल्यार ते एकदम तांबडे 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 जातात थोड्या वेळानंतर. तर ते लोखंडाची सळी पळय ते लोखंडाची सळी पूर्ण ते पूर्ण तांबडे जाले की ते बी उच्च जाता. कशी तुम्ही हात लायल्यार तुमकां हात जळण वतले किंवा तुमकां कसले ते जळूच असले ते वापर करचे आता. कसं तुमकां गरम असेल ते गरम करचे ते वापरचे आता. कसं लाग तातूंत ते उज्याचे गुण आयल्यात. अग्नीचे गुण त्या लोखंडाची सळीत प्राप्त झाल्या. कसं लाग त्याचे संबंध त्या अग्नीबरोबर असल्या कितली वेळ ते अग्नीबरोबर उरता पळय तितले ते गरम जाती उरता. अग्नीची पूर्ण गुण कियाचा ते लोखंडाचे सळी प्राप्त जातात. तशीच हे भौतिक जगात जे कसले आमकां दिसता पळय जे काही आम्ही पळयतात पळय ते की आमी भगवंता बरोबर जोडताची भगवंता संबंधात दृष्टिकोनात आम्ही पळयताची ते सगळे वस्तू जे आसा ते सगळे वस्तू आध्यात्मिक जातात. पुरुष आणि प्रकृती एक जाताची. तीच प्रकृती आसा ती आध्यात्मिक जाता. कृष्ण 10व्या अध्यायात अर्जुना सांगताची अहम सर्वस्य प्रभवो मत्त सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम भूतभाव समान्वित. अहम सर्वस्य प्रभवो मत्त सर्वं प्रवर्तते म्हणजे हांव हे भौतिक आणि आध्यात्मिक जगात स्त्रोत असा. आय एम द सोर्स ऑफ ऑल स्पिरिच्युअल मटेरियल वर्ल्ड्स. मत्त सर्वं प्रवर्तते मेघलाजांची पुरा भायर येता निर्माण जाता. इति मत्वा भजन्ते माम हे कोण जाणटे पळय इति मत्वा भजन्ते माम भूतभाव समान्वित. जो कोण बुद्धिमान व्यक्ती ताका हे जाणीव जाता की हांव हे भौतिक आणि आध्यात्मिक जगात स्त्रोत आसा आणि ओट्टू मेघांच्यान येता पुरो सकळ. तो व्यक्ती जो आसा भजन्ते माम तो व्यक्ती पूर्ण प्रमाणे मेघल शरण येऊन मेघेलेची भजन करता मेघेली स्तुती करता. मच्चिता मद्गता प्राण बोधयंच परस्परम कथयंतस्य माम नित्यम तुष्यंती च रमंती च. आणि या लोक कसं करते मच्चिता मद्गता प्राण मेघल विषयाबद्दल चिंता करतायत मेघल विद्याबद्दल चर्चा करतायची. परस्परम बोधयंतस्य परस्परम कथयंतस्य माम नित्यम तुष्यंती च रमंती च. आणि मेघल बद्दल चिंता करत करत असताना कसं करतायची तुष्यंती च रमंती च एकदम पूर्ण प्रमाणात संतुष्ट जाताची. हे भगवंत 10व्या अध्यायात कृष्णा अर्जुनाक सांगतायचे. आणि नंतर अर्जुन एक प्रश्न विचारता कृष्णा हा तर एक जीवात्मा असा आणि तुम्ही असाच ईश्वर आणि तुम्ही कसे लोक जाणतले भविष्यात आणि केन्ना बी कोणाक जाणता तुम्ही कसे जाणतले. तुम्ही मेघल समोर असे काय म्हाका दिसता तुम्ही पण प्रत्येक लोकांक तुम्ही तुमकां दर्शन दिनाची तुम्ही अदृश्य उरताचे लोकांचे लोकां समोर. तर कशी केशु केशुच भावेशु चिंतयोसी भगवान मया केशु केशु कशी हो कशी करची चिंतन तुमकां कशी करचे.
तर भगवंता तांणी विचारतात अर्जुन कृष्णाक तर कृष्ण सुंदर तांकां उत्तर दिताचे, खूप सुंदर उत्तर दिताचे. एक गोष्ट लक्षात दिवची, ईश्वर जे आसा पळय ते अदृश्य आसात आमच्या मुखार, पण प्रकृती आसा, प्रकृती पूर्ण प्रमाण आमच्या मुखार आसा. तर अशी सांगितले प्रभुपादान बी की केन प्रकृतीक समजूच आस पळय, समजून घेवची उरता पळय, तेन्ना तर्कशास्त्राचे उपयोग करचो पडटा. आनी केन पुरुष ईश्वराक समजूचे उरता पळय, या समजून घेवचे उरता पळय, तेव्हा आमकां श्रद्धान आमकां ताका स्वीकार करप पडटा. म्हळ्यार आमकां भगवंतावर श्रद्धा दवरची आसल्यार आमकां मार्ग कसो आसा, हे प्रकृतीच्यान आमकां पुरुष पर्यंत किंवा भगवंता प्रती श्रद्धा निर्माण करच्या खातीर हांगच्यान वचपाक पडटलें, प्रकृती कडच्यान. कसं लायक ईश्वरान कोणें पळयलें ना, पण प्रकृती मुखार दिसता. ईश्वराक पर्यंत पावच्या खातीर आम कसले कसले सहारा घेवचो पडटा. ते सहारा कशे घेवचे तेच अर्जुन विचारचे. केशु केशुच्या भावेश, कशे हांव तुमगेले शरण घेऊ, कशे म्हाका तुमगेले दर्शन जातले. अर्जुन आमगेले खातीर विचारताचे की आमी जे बद्ध जीव आसाचे, हे शरीर प्राप्त केला पळय, ह्या जीवाक ते जीवान कशी ईश्वर प्राप्त करचे, ते अर्जुन हे प्रश्न भगवंता समोर दवरताचे. तर भगवंत खूप सुंदर रितीन अर्जुनाक सांगताचे, अर्जुन इतली काही डिफिकल्टी नाही, कठीण नाही. हे सृष्टीत ने जे जे निर्माण केला पळय, हे तुम्ही सृष्टीत जे निर्माण केल्यात तांतूत माग पळयल्यार तुम्ही हळू तुमकां हांव प्राप्त जाता. आणि कृष्ण प्रत्येक एक एक क्रमे स्टेप बाय स्टेप एक एक उदाहरण दिवन अर्जुनाक सांगतात की कशी आम्ही कृष्णाक प्रत्येकान पळोवप. म्हणून 10व्या अध्याय असणे कशी कृष्णाक प्रत्येकान पळोवचे 10व्या अध्यायात आसा. आणि 11व्या अध्यायात कशी सक्कण आम्ही कृष्णाक पळोवचे ते 11व्या अध्यायात आसा. पण 11व्या अध्यायात कशी कृष्णाक सगळ्याक कृष्णाक पळोवचे ताजे पहिला कृष्णान अर्जुनाक कशी जे सृष्टीत वस्तू आसा पळय तांतूत कशी कृष्णाक पळोवचे ते सांगले. हातूंत हाऊ टू सी कृष्णा इन एवरीथिंग. आणि 11th चॅप्टर आता हाऊ टू सी एवरीथिंग इन कृष्ण. तांतूकडे विराट रूपात दर्शन दिले भगवंतानं, हाऊ टू सी एवरीथिंग इन कृष्ण. पण हांगा ह्या 10व्या अध्यायात कृष्णान वेगळं उदाहरण दिले. कसं उदाहरण दिले की आदित्य असल्यार इतले 12 आदित्य असतात. 12 देवता हा विष्णू. जे काय तुम दिसता ते प्रकाश तांतूत हाव सूर्य. म्हळ्यार तुम्ही जे काय पळयताचे न्ही तांतूंतून सर्वात श्रेष्ठ कसला आसा तो हाव, अशी भगवंत अर्जुनाक सांगताचे. वेदा भितर सगळ्यात श्रेष्ठ म्हळ्यार साम तो हाव. सगळे जे स्टार्स आसात पळय आकाशात, तारा सगळ्यात श्रेष्ठ म्हळ्यार चंद्र तो हाव. रुद्र आसा पळय, रुद्रा भितर सगळ्यात श्रेष्ठ कोण, शिव तो हाव. सगळे जे गुड्डे आसात पळय माउंटेन्स, डोंगर,
डोंगरात सर्वात श्रेष्ठ मग कोण? मेरू, तो हाव. सगळे जे पुरोहित असतात तातूंत सगळ्यात गोड गुरु म्हळ्यार बृहस्पती, तो हाव. आणि सगळे जे वृक्ष आसा पळय, वृक्षांतले सगळ्यात गोड म्हळ्यार वटवृक्ष, बॅनियन ट्री. अशी एक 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 कर्ण भगवंत कृष्ण अर्जुना सांगतात की तुम्ही हे केन्ना तुम्ही पळयतात पळय, तातूंत सगळ्यात श्रेष्ठ कसलो आसा पळय, तो हाव. मग ताचे अर्थ कसो जाले की कृष्ण सांगताची जे वाव फॅक्टर आसलो, वाव, तोंडात पळय वाव येता, ते वाव फॅक्टर तो आसा न्ही, कृष्ण म्हणटा ते हाव तो. मग ते हाव निर्माण केल्या. कृष्ण आज कलियुगात आज त्याने अर्जुनाक भगवतीच्या उपदेश दिवशी असल्यार तो कसो सांगता आशिल्लो, सगळ्यात श्रेष्ठ वॉशिंग मशीन आसा पळय, जितले काय वॉशिंग मशीन आसा त्याचा सगळ्यात श्रेष्ठ वॉशिंग मशीन म्हणजे LG वॉशिंग मशीन, तो हाव. आयफोन म्हळ्यार जे काय मोबाईल तुमकां दिसता पळय, सगळ्यात बेस्ट मोबाईल फोन म्हळ्यार आयफोन, ते हाव. अशी उदाहरण कृष्ण दित आशिल्ले अर्जुनाक. आज कलियुगात तें उदाहरण दिवचे आसले. सांगचे उद्देश मग कसो जाले की कृष्ण अर्जुनाक सांगताची की जी शक्ती असते, शक्ती या प्रकृती शक्ती असणे, ती शक्ती म्हाका मेगल बरोबर जोडा तुम्ही. कित्याक तुम्ही ती शक्ती मेगल बरोबर जोडताच पळय, त्या टायमार हांव एकदम सोपी रितीन तुमगेल समोर दर्शन प्राप्त जाता. मेगल दर्शन सुलभ जाता तुमकां. प्रत्येक हांतूत प्रत्येक विशयात तुम्ही माग पळयल्यार हातून सुलभ प्राप्त जातलो तुमकां. कसं जालें ही प्रकृती ही मेगलेची अंश. हांवच स्रोत आसा, अहम सर्वस्व प्रभो. मेगल खंयच्यान आयल्या हे प्रकृती. तर केन्ना तुम्ही प्रकृतीत हांव माग पळयतात पळय, त्या टायमार तुमकां केन्नाची हांव दूर उरचें ना, हांव तुमगेल बरोबर उरता, तुमगेल स्मरणांत उरतलो हांव. श्रील प्रभुपादान एक उदाहरण दिलें आमकां. श्रील प्रभुपाद म्हणटाले की तुम्ही कशी गुरु स्मरण करतले. तुम्ही गुरु चष्म पळयले, ते शिष्याक सांगता आशिल्ले की गुरु चष्माक टेबला बद्दल तुमकां कसो याद जाता, हे प्रभुपादाल चष्मा. अच्छा, हे धोती म्हळ्यार हे प्रभुपादाल धोती, हे कोण आले, हे प्रभुपादाल बेड, अरे हे प्रभुपादाल काटी. मग प्रत्येक गोष्टी पळयली की तुमकां प्रभुपादाला आठवण येता, मग तुमगेल प्रभुपादाल स्मरण जाता. कसं जालें तुम्ही ते प्रभुपादाल संबंधात पळयता. तुम्ही चष्म प्रभुपादाले, प्रभुपादाल लाकडी प्रभुपादाले, वस्त्र प्रभुपादाले, हे जपमाळ प्रभुपादाले. केन्ना तुम्ही ह्या वस्तू पळयत बरे हे प्रभुपादाले, हे प्रभुपादाले, हे प्रभुपादाले, हे प्रभुपादाले अशें म्हळ्यार जाता तुम्ही प्रभुपाद कॉन्शियस जाता. प्रभुपादाल स्मरण करते उरतात मी दर वेळा. तशीच हे सृष्टीत जे काय तुमकां दिसता आणि जे काय सुंदर घटना घडतात ह्या प्रकृतीत, हे पूर्ण सुंदर दृश्य, सुंदर वातावरण, सुंदर निर्माण, सुंदर नैसर्ग, हे पूर्ण जे आहे हे भगवंतांकडनं आयले. केन्ना तुम्ही हे पळयतात पळय, केन्ना तुमकां स्मरण जाता भगवंताचें, तेन्ना तुम्ही समजूचे की तुम्ही कृष्ण भावनामृत जाल्या, तुम्ही कृष्णा कॉन्शियस जाल्या, तुम्ही पूर्णप्रमाणे तुम्ही भावित जाल्या, भगवंत भावित जाल्या. म्हणून कृष्ण हे पूर्ण सांगितल्या नंतर अर्जुना सांगतायचे, यद्यद विभूतिमत सत्वा श्रीमद ऊर्जित एव वा तत्तत एव वक्कच्चत्वम मम तेज अंश संभव. इट्स अ स्पार्क ऑफ माय स्प्लेंडर. जे तुम्ही हे पळयता विभूतिमत सत्व, तुम्ही जे काय विभूती पळयता हे भौतिक जगात, ते मेगल अंश आसा.
हे तेज असते मम तेज अंश संभव, हे काही नाही, हे फक्त मेगल तेजाचे एक अंश आहे अर्जुन. मग तुम्ही विचार करा, स्पार्क ऑफ माय स्प्लेंडर, ह्या जगात जे काय तुम्ही दिसता सुंदर सुंदर अद्भुत, जे काय तुमच्या जगात दिसता, कृष्ण म्हणतात समज अर्जुन, हे फक्त एक अंश समेल अंश. आणि त्यांनी तुम्ही अशी विचार करताय पळे, त्या टायमात तुम्ही कळता की कशी कृष्ण कितली महान असायची. कृष्ण इतली महान असायची आणि त्याच्या समोर ही प्रकृती इतली लहान असा, आणि प्रकृतीत जे सौंदर्य असत ते बी एक अंश असा भगवंत आले. त्यान तुम्ही भगवंत कोण असायचे, भगवंत किती श्रेष्ठ असायचे ते तुमच्यान जाणू येता. कधी त्यांना तुम्ही केन्ना विसरनाचे, केन्ना विसरनात तुम्ही भगवंताक. कसं लागा, तुम्ही खंय बी तुमगेल दृष्टी घातल्यारी, तुमगेल खंय बी दृष्टी तुमगेल पडल्यारी, त्या दृष्टी भगवंताल कडे आयले, भगवंतान निर्माण केल्ले हे तुम जाणीव जाता. अहम सर्वस्य प्रभो मत्त सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम भूत भाव समन्वितः. इति मत्वा भजन्ते माम, व्यक्ती कळट पळे की हे स्तोत्र, हे भौतिक जगात जे काय सृष्टी प्रकृती निर्माण झाल्या पळे हे भगवंतांकडनं आयिल्ले असा, आणि भगवंतानाची हे पूर्ण निर्माण केले असा. आणि केन मेगेल दृष्टी कोण बदलत अशी की हाव प्रत्येक गोष्टी ह्या जगात असा हे भगवंता संबंधित पळिता हांव केन्ना, भगवंता बरोबर समन्वय केन्ना हांव करता, त्या टायमारी मेगेल दृष्टी हे भौतिक जगाची दृष्टी भौतिक जाय नसना हे आध्यात्मिक कांतुत परिवर्तन जाता. मग तुम्ही पूर्ण जे तुम्ही पळितात पळय, तुमगेल दृष्टी असते ते पूर्ण तुमगेल आध्यात्मिक दृष्टी जाता. आणि केन तुम ह्या आध्यात्मिक दृष्टी तुम निर्माण जात पळय, त्या टायमात यू बिकम ऑल्सो कृष्ण कॉन्शियस, तुम्ही बी कृष्ण भावनामृत जाताची. हे कृष्ण अर्जुनाक उपदेश दिताची भगवद्गीतेत. की अर्जुना विचारले बाबा कशा तुम ओळखू, हे जीवात्मा तुम्ही अदृश्य असायचे आहे, कशी तुम्ही लोकांसमोर येतले, तुम्ही कशी तांक तुमगेल दर्शन जातले. त्यान कृष्ण ह्या उत्तर दिताचे अर्जुना, प्रकृती शक्ती आणि पुरुष शक्तिमान, ईश्वर शक्तिमान आणि प्रकृती असा ती शक्ती असा भगवंताली. ताजे कतरीक आम्ही केना शक्ती द्वारा आम्ही केना शक्तिमानाक आम्ही केना पावताच पळय, त्या टायमार आम्ही खरोखर आम्ही कृष्ण भावना आम्ही जाताची. शक्ती द्वाराच आम्ही शक्तिमानाकडे पावच्या शकताची. ताजे कतरीक सीताराम, सीता देवी द्वारा आमक राम प्राप्त जाताची. राधा कृष्ण, राधा राणी द्वारा आमक कृष्ण प्राप्त जाताची. लक्ष्मी नारायण, लक्ष्मी द्वारा आम्ही नारायण आमक नारायण प्राप्त जाताची. तर आम्ही अशी पळयले गेल्यार ही जी शक्ती असा, शक्ती तत्व, ही शक्ती तत्व हे जे आसा न्ही, ह्या आमगेल
हांतूच असते आमगेल ताब्यात आसा आमगेल आम प्राप्त करचे सारखे आसता ही शक्ती ह्या आमगेल दोळ्या समोर आसा दृष्टी हे जे काय आमी पळयता जे भौतीक जगात हे पूर्ण भगवंता शक्ती आणि ताका आमी केन्ना तर्कशास्त्रान आमी केन्ना ताका स्वीकार केल्यार ते समजल्यार हळूहळू जसे आमी तुमकां सांगले की पुरुषा प्रती आमगेल श्रद्धा जागृत जाता ताजे खातीर एक जीवात्माक पहिला तर्कशास्त्र लॉजिका द्वारा आमकां हे पूर्ण जे शक्तीचे समजूत करून घेवका पडटा अंडरस्टँड दिस मटेरियल नेचर ताजे कनेक्शन कशें आसा ताजे संबंध कसो आसा भगवंताशी केन्ना आमकां आजी जाणीव जाता पळय तेन्ना डायरेक्टली आमकां भगवंताले दर्शन जाता श्रद्धा निर्माण जाता आमगेल हृदयात भगवंत अदृश्य आसाच आमगेल मुखार पण श्रद्धा निर्माण जाता की भगवंत आसाच भगवंत एकदम मेगेल लागीं आसाची तर केन्ना आमी भगवंताले विशया बद्दल चर्चा करताची केन्ना भगवंताल पूर्ण जे सृष्टीचे आमी जे निर्माण केल्ली सृष्टी आसा ते आमी केन्ना ताजे ज्ञान जाता आमकां की हे भगवंतालेची सृष्टी आसा केन्ना हाजी ज्ञान आमकां जाता त्या टायमार आमकां भगवंता वयर पूर्ण श्रद्धा निर्माण जाता कसं लायक की विभूतिमत सत्व इतली होड जे आसा जशी भगवंत म्हणटात की हिमालया भितर हाव जो आसा माउंट मेरू म्हळ्यार गुड्डे एके व्हड गुड्ड्या वयर हांव माउंट मेरू आणि नंतर जे काय कसले सॅक्रिफायसेस म्हळ्यार यज्ञ जे काय ताची श्रेष्ठ म्हळ्यार जप तो हांव आणि अशी वेगळे भगवंत आमकां सांगतात की तू कृष्ण भावनेत जावचें शकता अर्जुन हे वटून गोष्टी पळयली की तातूंत सर्वात श्रेष्ठ तो तातूंत कोण आसा पळय ते मेगेलेच शक्ती अशी समजून तू विचार केल्यार तू डायरेक्टली मेगेन पावता अशी करून भगवंत कसं करता कडेन 11 अध्याय वताचे 11 अध्यायात वचून भगवंत विराट रूप दाखयताचे आणि तातूंत सीइंग एवरीथिंग इन कृष्ण ओटू कृष्णात कशें आसा कशें समर्पित आसा कृष्णाक ते भगवंत दाखयताचे पण ते सगळ्याक दृश्य जायना सगळ्याक ते ताजी दृश्य ताजे दर्शन कोणाक जायना म्हणून हे सगळ्यात सेफ एकदम सोपी इजी सुलभ प्रमाणे भगवंत कशी आम्ही स्मरण करचे हे भगवंतान ह्या 10व्या अध्यायात त्या विषयात सांगितले आणि कशी भगवंत प्रत्येक जीवात्मा बरोबर एक परमात्माच्या रूपेन विस्तारित जाताचे प्रत्येक जीवात प्रत्येक योनीत भगवंत परमात्मा रूपान येवन आम्ही खंय भ्रमण करता पळय थंय ते भ्रमण करते रावचे श्वेताश्वतर उपनिषद भगवंत सांगताचे भगवंतान सांगले की श्वेताश्व उपनिषद की एक फांदे व 2 पक्षी बशिल्ले आसाचे एक पक्षी कसा करता फळ खाते उरता केन्ना तो फळ गोड उरता केन्ना फळ कडवी उरता खाते उरता आनी खालून मग्न उरता आणि त्याच फांद्यार एक आनीक पक्षी बशिल्लो आणि ते पक्षी कसं करता ह्या पक्षाकडे पळयता की केन्ना तो पक्षी हे खावच्यान तू ते व्यस्त आशिल्ले पळय तो व्यस्त केन्ना ताका वेळ मेळटा केन्ना तो मेगणी तोंड करून पळयता आनी केन्ना तो तोंड करून पळयता केन्ना हांव ताका मार्गदर्शन दिता
तर तो पक्षी शांत बशिल्लो पळोवच्या की केन्ना तो तागेले मान फिरून मेकणी येवन मेगलकणी पळयता. तर ही पक्षी जे आसा पळय गोड कडू कसले खाता फळ ते आमी जीवात्मा आणि ही पक्षी परमात्मा. उपदृष्टा हनुमंता म्हणजे उपदिष्टा फक्त पळयता आणि हनुमंता आणि आमकां परवानगी दिता. जे आमकां करचें ते करचें दिता, स्वतंत्रता दिता आमकां. पण केन्ना तो पक्षी तोंड फिरून ह्या पक्षीने पळयता तेन्ना ते पक्षीचे ताका मार्गदर्शन दिता. तर श्वेताश्व उपनिषद सांगताची की ही जे पक्षी आसा ते ईश्वर परमात्माच्या रूपात आमगे हृदयात बसून आमगेले बरोबर पूर्ण 84 योनी हातूंत भ्रमण करतले उरताचे. आणि भ्रमण करत करत असताना केन्ना तो जीवात्मा थकून वता आणि भगवंताकडे तोंड करता तेन्ना भगवंत तांकां मार्गदर्शन दिताची. तर हे सुंदर समन्वय पुरुष आणि प्रकृती हे विषय खूप कॉम्प्लिकेटेड आसा अशें विचार करचे गेले. पण भगवंतानं कृष्णानं भगवद्गीतेत एकदम सुलभ करून दाखयल्या. व्हेरी इझी, कसले जास्ती कॉम्प्लिकेटेड केले ना त्यांनी. फक्त आम्ही केन्ना समजतात पळय की हाची पुरा संबंध कशें आसा. ईश्वर, आत्मा, काल, कर्म, प्रकृती हे पूर्ण हाचे समन्वय केन्ना आमी करतात पळय हाची इंटिग्रेशन हाका विंगड विंगड पळोवचें जायना. हे 5 विषय आसात पळय ते 5 विशयाचे पूर्ण प्रमाणे गूढ एक बॉन्डिंग आसा, ताजे गूढ संबंध आसा. आणि केन्ना आमी हे संबंध आमी केन्ना समजताशी समजचे प्रयत्न करताचे पळय त्या टायमार सुंदर एक साक्षात्कार आमगेले हृदयात जाता. आणि तो साक्षात्कार कसो जालें की ईश्वर सर्व भोगताराम यज्ञ तत्व साम आसा, सर्व लोक महेश्वर आसा, सूर्य सर्व भूतानाम आसाचे. आणि केन्ना आमकां हे जाणीव जाता त्या टायमार आमी हृदयापासून एकदम शांत जाताची. कडेन आमी कसलेची हे जगाचे वस्तू आमकां केन्ना विचलित करना. कशें गूत आसा की मेगेल कडेन तो व्यक्ती आसा तो सुरीत आसा, मेगेल बेस्ट फ्रेंड आसा, ही इज द सुप्रीम एन्जॉयर. भोगता जो आसा तो तोचीची आणि महेश्वर तागेले वयर आनी कोणू ना तो नियंत्रण करतलो. आमकां केन्ना ते समजता पळय, केन्ना आमकां तेजी जाणीव जाता त्या टायमार आमी पूर्ण प्रमाणे आमी शरण वताची. म्हणून ब्रह्मान सांगले न्ही, ईश्वर परम कृष्ण सच्चित आनंद विग्रह अनादिरादि गोविंद सर्व कारण कारण. ह्या सृष्टीत जे काय घडता त्याचे पूर्ण कारण आसाची भगवान श्री कृष्ण. सच्चित आनंद विग्रह, विग्रह म्हळ्यार तागेले शरीर आसा, तांकां एक शरीर जाता आमगेले म्हणजे दोळे, कान, नाक, तोंड आमगेले म्हणकी आमगेले तांगेले म्हणकी आसा. सच्चिदानंदपण तांगेले सत चित आणि आनंदाचे विग्रह अनादिरादीर गोविंद. ताची पहिले आनी कोणाला जन्म जाल्लो अनादि आदीर गोविंद सर्व कारण कारण ईश्वर. तोच ईश्वर रणभूमी वयर कुरुक्षेत्र रणभूमी वयर रथार बसून अर्जुनाक उपदेश दिताचे. म्हणून
सांगताच की म्हाकाच तू पाव, म्हाकाच तू भज, मन मना भवबत भक्तो मद्याजी माम नमस्करो मामेव तोषामी यसुमी. मन मना भवमत भक्तो मद्याजी माम नमस्करो. तू कसल कसल करचस ते म्हाका अर्पण करतो. तू कसले करचस, तू कसल करचस ते म्हाका अर्पण करतो. तर पूर्ण प्रमाणे या जीवात्माक एक संधी दितात भगवंत. ह्या भौतिक जगात आम्ही ह्या 3 गुणांना आम्ही पूर्ण प्रमाणे आम्ही गुंडाळलेला असतो. त्रैगुण्य विषय वेदा निस्त्रैगुण्य भावार्चन. हे 3 गुणात सत्वगुण, रजगुण, तमगुणात पूर्ण प्रमाणे बांधील असतात. जे काय आम्ही कार्य करताची सत्वगुण, रजगुण आणि तमगुणात प्रभाव आम्ही करताची. आणि भगवंत कल सांगताची बस त्रैगुण्या विषया वेदा निस्त्रैगुण्य तेषां सततम युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धि योगं तं येन मां तेषां सतत युक्तानां. जो कोण मेघल सतत भजतां प्रीतिपूर्वकं मग भजतात प्रीती ददामि बुद्धि योगं तं येन मां आता बुद्धी देतात की जेणे त्याने मेघणी येतात. तर भगवंत आसाची इज अ व्हेरी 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 स्वीट पर्सन. व्हेरी स्वीट. मधुरम मधुरे प्रीती हरे नाम. भगवंत इतली स्वीट असे, इतली मधुर असे. सांगेल की आणि मधुर या जगात कोण ना. भगवंत म्हणतले भगवद्गीतात की तुमका नरकात वचक पडतले. तुमका लोभ, मद, मत्सर तुम जगात तुम नरकात वचका पडता. पण भगवंत अशीच म्हणतात प्रेम असं भगवंत आमगेलवर. जशी चेडवाक सांगता ए तू अभ्यास केला तू ते हॉटेलात आयदन कासका पडतले अशी म्हणतात तसे ते भगवंत इतली प्रेमळ असायची. कसा कसा भगवंत करण्याचे आमगे खात्री. ही प्रकृती निर्माण केल्या ते आमगे खात्री कशी आमगेली इच्छाच पण आमकी इच्छा आशिल्ले भगवंतान बिंगड असून आमको भोग करची इच्छा आसा. ताजे खातीर भगवंतान कसं केलं आमकां एक भौतिक प्रकृती निर्माण केली. आणि भौतिक प्रकृती निर्माण करण्याचे कसं जावं ते करच्या सांगले बा तू ईश्वर जावं. तू एक जाग्याचे मालिक जा. तू एक कंपनीचे मालिक जा. कसाच मालिक ना तू आपल्या शरीराच मालिक जा. आणि आम्ही कसं करताची हे जे 70-80 वर्ष 100 वर्ष असून आम्ही ह्या जगात आम्ही मालिक जावचे आणि कॉम्पिटिशनात स्पर्धात आम्ही पूर्ण गुंतले. आम्ही हे भगवंताची इच्छा ना की आम्ही अशी उरकाम. पण आमगेली इच्छा असा की आम्ही अशी करकाम त्यात आम्ही करच्या बसल्या. आणि भगवंत तांगेल साधू द्वारा ऋषीगण द्वारा ग्रंथाद्वारा आणि स्वतः येऊन बी जसे आता आयले आणि अर्जुनाक त्यांनी उपदेश दिले. गरज कसली आशिल्ले भगवंताक हांग घेवचे, कृष्णाक हांग घेवची गरज कसली आशिल्ले. पण आमगे खातीर आयले तांणी कसल्याक हे उठू लीला कर्ण आम्ही आकर्षित जाऊ म्हणून. आणि आकर्षित झालं की आम्ही भगवंता प्रती प्रेम करतले म्हणून किंवा तांगेल उपदेश ऐकून तांगेल लीला तांगेल गुण हे सगळं पळून आम्ही आकर्षित जाऊन भगवंता प्रती प्रेम निर्माण करच्याक हे भगवंत येत
हे ती भोवती जगात येऊन जशी आम्ही कार्य करतो तशी आम्ही कार्य तशी ते बी कार्य करते. तसे आम्ही बी कार्य करताचे. आकर्षित सॉरी थोडे इंटरप्शन झाले. तर भगवंत हे सगळं करतच गेलं का आम्ही आकर्षित जाऊ का म्हणून भगवंताला आणि काही कार्य ना करचे ते येतच फक्त आमगेल कत्री काम आकर्षित करच्या ते येतच. तर हे प्रकृती आणि पुरुष भौतिक जगत ईश्वर हे आमचं सुंदर समन्वय केन्ना आमी ते 10व्या स्कंदात ते वागता पळय त्या टायम आमकां कळटा की भगवंत कशें पळोवचें भगवंताक हे हातूंत कशें पळोवचें उदक पिता आसतना बी कशी द टेस्ट आय एम द टेस्ट ऑफ वॉटर तुम्ही केन्ना उदक पिता भगवंत म्हणटा आय एम द टेस्ट म्हळ्यार जे जे आमी करताची जे जे आमी पळयताची तातूंत भगवंत पळयल्यार तर ह्या भौतिक जगतच आमकां आध्यात्मिक जगत जाता. दिस बिकम्स अ स्पिरिच्युअल वर्ल्ड. ताजे खातीर प्रभुपादाक केन्ना विचारलें पळय की आर यू नॉट सेपरेट फ्रॉम वृंदावन तुम वृंदावनाच्या याद नावे तो प्रभुपाद म्हणलें की हांव वृंदावन म्हगेल हृदयात घेवन वता. प्रभुपाद हांगच्यान केन्ना भायर सरले तेन्ना वृंदावन तांगेल हृदयात घेवन अमेरिकेत गेले आनी थंय वृंदावन स्थापन केलें तांणी. वृंदावन भावना प्रभुपाद हांगच्यान घेवन गेले. कसं जालें की प्रभुपाद प्रत्येकाने वृंदावन पळयत आशिल्ले. अमेरिकेत बी वृंदावन पळयत आशिल्ले प्रभुपाद. तांगेल दृश्टीत पूर्ण भगवंत लीला दिसताली तांकां. कसं जालें कळ्ळें तांकां प्रकृती आसा ते भगवंताचे अंश पण ते तांकां पूर्ण प्रमाणात ज्ञान आशिल्लें तांकां. ताजे खातीर कशें विसरतलो तांणी भगवंताक. केन्ना बॉम्ब वयल्यान पाकिस्तान 1971 इंडो पाकिस्तान वॉर वेळार प्रभुपाद पकोडा बंद करता आशिल्ले. पकोडा आणि प्रभुपादाक काही एटॉम बॉम्ब्स काही फरक पडना प्रभुपादाक. पूर्ण प्रमाणे कृष्ण भावना भितर आशिल्ली प्रभुपाद. आणि ही संधी सगळ्याक लाभता आमकां बी आसा. आमकां बी संधी प्राप्त जाल्या. आमी प्रत्येक गोश्टीत आमी केन्ना पळयतात भगवंत त्या टायमार आमकां ते भगवंताची दृश्टी भगवंताचें दर्शन ते सुलभ जाता. तर आमकां प्रत्येक क्षणात प्रत्येक गोश्टीत आमकां भगवंत दिसताची तेन्ना आमी कृष्ण भावना जाताची. हरे कृष्ण. प्रभुजी खूप खूप धन्यवाद तुमका इतले लायक जावन इतले सरळ जावन हे टॉपिक आमकां सांगून दिलेले का पुरा 40+ बांधव आतां पुरा स्टक जालेलो आसा की तुमगेले हे विवरण आयकून तांकां तांणी आतां मस्त दीस जावन 14 चॅप्टर ताय पाविल्लो आसा तांणी भगवद्गीता आयकून आनी मुखार सुनी तांणी आयकतना तांकां ते सरळ जावन तुमी आतां सांगिल्ले तांकां मनाक मग गेला म्हण लेखता आसा. कोणाकय कसले प्रश्न आसा म्हण जाल्यार आयच्या सेशनांत तुमकां निमगो येता मायक्रोफोन ऑन करून तुमकां निमगो येता ना म्हणजे चॅट बॉक्स घाली येता. आयच्या टॉपिका बद्दल कसलेय प्रश्न आसा म्हण जाल्यार एक गॅरंटी कसं असं म्हळ्यार चेडवाल पुरा पेरेंट्स मस्त तृप्ती जावन आसका आयची प्रभुजीन काडताना टॉपिकान तू पुरुष आणि प्रकृती एक्सप्लेन करताना चतुश्लोकी भगवद्गीता विषय थ्रू आउट सांगता आशिल्ले प्रभुजी
अहम सर्वस्य प्रभो तेषां सततयुक्तानां मन्मना भव मद्भक्तो त्याच्यारडू आना फुडली 4 वार जाऊन शिकून कळला मात्र आता आज इथून श्रीमद भागवतम चतुश्लोकी भागवतम सूर जेल्लस ओके पण काही स्पेसिफिक असले क्वेश्चन असायचे याचे टॉपिक अंतू प्रभुजी एक क्वेश्चन निम्गो चाशील प्रभुजी म्हाका तांतो कृष्णाना एक्सप्लेन करूस की आवा जप आवा ओम आवा का टेस्ट ऐरावत तशी मस्त एक्सप्लेनेशन कृष्णान दिवचे आसा तांतू मस्त पण कसं जाता म्हळ्यार कोणाही त्या पर्टिक्युलर एरिया मात्र वाजील असता आणि त्यांनी समजून घेता की त्या पर्टिक्युलर पॉइंट मात्र करेक्ट मागीर त्या विंगड कृष्णाक डायरेक्टली पांय पडका म्हळ्यार लायक क्वेश्चन मस्त पण निमगेलेला आशिल्लो प्रभुजी ताका कशी आमी समजून घेवका म्हळ्यार लायक फॉर एग्जाम्पल ओम म्हणल्यार पावना हरे कृष्ण महामंत्र म्हणचे कसं लायक जप तसं ताका कनेक्ट करून त्या बेस जाऊन काढचे पॉइंट ओके हांव एक उदाहरण दिता तुका एकेदा कोणाक एक एक्टर नाल्यार स्पोर्ट्स स्टार ताजे बद्दल आयकल उरतले किंवा तागेले गुण आयकल उरतले त्या व्यक्तीले किंवा तागेले टी शर्ट ताका मेळ्ळे उरतले कोणाकडून किंवा तागेले रॅकेट नाजाल्यार तागेले बॅट मेळ्ळे उरतले ताका पण तितल्यात तो संतोष उरना न्ही कळ्ळें जाता की केन्ना हे रॅकेट किंवा तागेले शॉर्ट्स तागेले स्पोर्ट्स तागेले ड्रेस स्पोर्ट्स वेअर तागेले कसले मेळ्ळे असल्यार बी तागेले एक पटी मेळ्ळे नंतर तागे बद्दल आयकले नंतर तागेले गुण तागेले ते कसं ताणें केल्ले पळय शौर्य ते वटू आयकले नंतर डेफिनेटली तातूंत तितले संतुष्ट जायना ताका लागून ते एक हृदयात निर्माण जाता की म्हाका त्या व्यक्तीक भेटचे आसा किंवा त्या व्यक्ती म्हाका दर्शन घेवचे आसा ते स्वाभाविक प्रमाण ते निर्माण जाता आपल्या हृदयात तशीची केन्ना आमी अशी प्रकार आमी केन्ना भगवंता बद्दल स्मरण करताय पळय की ओम नाजाल्यार हाती सगळे हाती भितर ऐरावत आसा ऐरावत तो हांव अशी केन्ना अशी आमी केन्ना स्मरण करताय पळय आनी ताजे बरोबर केन्ना आमी भगवंता लिला बद्दल स्मरण करताय पळय केन्ना आमी कितली व्हड भगवंत आसात कितली महान आसात ते कितली शक्तिवान आसात ते भगवंत केन्ना आमी अशी स्मरण करताय पळय ते स्वाभाविक रुपेन आमगेल हृदयात भगवंता प्रती प्रेम जागृत जाता इट इज नॅचरल आफ्टर सम टाइम अशें जायना की आमी थंय उरतले जेन्ना आमी वेन वी कनेक्टेड टू कृष्णा वेन वी कनेक्टेड सुप्रीम की केन्ना भगवंत सांगताची की मम तेज अंश संभव यद्यद विभूतिमत सत्व हे कसं तुम्ही पळयताच पळय हे काही ना हे मेगेले फक्त अंश आसा केन्ना आजी तुमकां जेन्ना जाणीव जाता तेन्ना स्वाभाविक तुमकां भगवंता प्रती आकर्षित तुमी जातलेची इट इज नॅचरल तुम्ही केन्ना नैसर्गिक वातावरण वताची काश्मीर सिक्कीम आणि तुम्ही ते नॅचरल पळयताच पळय दृश्य ते नॅचरल दृश्य पळयले नंतर एक प्रश्न तरी येवपाचे कोणाले हुज प्रकृती कोण केले कोण निर्माण केले हे सुंदर वातावरण कोण निर्माण केले सो somebody may say X, somebody may say Y,
somebody may say Z, पण आमको तसा who is that XYZ? That XYZ is nothing, no one but Krishna. आणि केन्ना आमकां ती ज्ञान जाता पळय की that person is Krishna, स्वाभाविक रूपेत आमकां तांगेल प्रती आकर्षित जातालेच. इट इज नॅचरल, इट इज नॅचरल. इट हॅज टू ते डायरेक्टली ते भगवंता कडेन येवकच ते ताजे कितें म्हणलें ते अपूर्ण ज्ञान जाता नंतर. फक्त तुम्ही ओम फक्त पळयले, फक्त ऑफ ऑल द वॉटर्स आय एम द ओशन म्हळ्यार पूर्ण समुद्र नदी हे उदक हे पळयलें की तातूंतलो हांव सागर अशी आमी केन्ना विचार करताय पळय किंवा केन्ना अशी ज्ञान जाता. पण ते ज्ञान केन्ना आमी हळूहळू हळूहळू आमी जस्ट मागशी वचून हे ज्ञान ठीक आहे, हे कोण, हे कोणाला सृष्टी, हे कोणाला निर्मिती, कोण निर्माण केले अशी विचार करते केल्यार तो व्यक्ती ज्याने निर्माण केले तो व्यक्ती परमपुरुषोत्तम व्यक्ती. तो परमपुरुष व्यक्ती कोण? परमपुरुषोत्तम व्यक्ती म्हळ्यार तो कृष्ण. कृष्ण म्हणजे कोण? कृष्ण म्हळ्यार तो की त्यांच्यान तांगेल ज्यांच्यान पूर्ण भौतिक आणि आध्यात्मिक जे शक्ती निर्माण जाली. तेन्ना तशी मागशी वचून फायनली आमकां ते भगवंता कडेन येवपाक पडटाच. ह्या जन्मात नाल्यार नेक्स्ट जन्मात. ह्या जन्मात तुमगेलें ज्ञान अपूर्ण जाल्यार तुमकां नेक्स्ट जन्मात तुमकां तो ज्ञान पूर्ण करका पडटलें तुमकां. ताजे कितें आमगेले एक प्रभुपादाले एक वरिष्ठ शिष्य आसा ते जनानहास प्रभू, ते मायापूरचे हेड पुजारी. ते एक पाटी हे 10व्या अध्यायाचे 8व्या श्लोकवर त्यांनी चर्चा करत आशिल्ले. अहम सर्वस्य प्रभो मत्त सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बोध भाव समानता. ते म्हणटाची की केन्ना तुम्ही हांगा राधाकृष्ण मंदिरात येऊन राधाकृष्णा समोर तुम्ही केन्ना साष्टांग दंडवत प्रणाम करता पळय. भवनाम जन्मानांते ज्ञानमान मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति समात्मा सुदुर्लभ. हे श्लोकावर ते चर्चा करतात. भवनाम जन्मानामंती, भवनाम जन्मानामंती ज्ञानमान मां प्रपद्यते. खूप खूप वर्षानंतर भवनाम खूप जन्मानंतर भवनाम जन्मानांते एक ज्ञानी आस पळय ता कसं जाणीव जाता? ज्ञानमान मां प्रपद्यते. कसं ज्ञानी जाता? वासुदेव सर्वमिति आणि समात्मा सुदुर्लभ. तांकां हे जाणीव जाता की वासुदेव सर्वम आसा आणि असल महात्मा सुदुर्लभ आसा आणि ते बी खूप जन्मानंतर ताका ते ज्ञान जाता. पण जनासू म्हणटा आशिल्ले की केन्ना तुम्ही मंदिरात येता पळय, राधाकृष्ण मंदिरात येऊन केन्ना तुम्ही दंडवत प्रणाम करताची आणि केन्ना तुम्ही भगवंताक स्वीकारताची, परमपुरुषोत्तम भगवान तुम्ही आसाची अशी म्हण तुम्ही स्वीकारताची पळय, तेन्ना तुमगेले इतली जन्माचे हे आशिल्ले पळय तुमगेले कोटा, मागीर तुमकां समजा 1 लाख जन्म घेवची तुमकां आनी कोटा आशिल्ले ते पूर्ण तुमगेले नश्ट जावन वता आणि तुम्ही डायरेक्टली आता भगवतामा वच्चा तुमकां आतां हे जाता प्राप्त जाता बच्चे. तर म्हणटात की इतली सुलभ करून दवरल्या की केन्ना तुम्ही भगवंता समोर येता सांगता की अरे भगवंत तुम्हीच सगळ्यात, यू आर द ग्रेटेस्ट, यू आर द लॉर्ड, यू आर द ईश्वर, तुम्ही ईश्वर, तुम्ही महान. केन्ना तुम्ही अशी स्वीकारता पळय त्यांनी भवनाम जन्मना म्हणती. भवनाम जन्मना घेवची गरज ना तुमकां. शॉर्टकट दिले तुमकां, शॉर्टकट डायरेक्टली तुमगेले 1 लाख 2 लाख जन्म घेवची पूर्ण ते नष्ट जावन तुमगेले हे लास्ट जन्म जाता. कसं लेख वासुदेवम सर्वमिति, होय की नाही. आणि स महात्मा सुदुर्लभ. वासुदेव सर्वमिति केले तुम्ही, यू एक्सेप्टेड वासुदेव सर्वम असे. तर अल्टिमेटली प्रत्येकाक ते स्टेजार येवका पडटले की भगवंताची हे सगळ्याचे स्तोत्र आसाचे.
and can I लिखी you're at a final destination अशी. थँक्यू व्हेरी मच प्रभुजी. प्रभुजी टाइमच म्हणजे आणि एक क्वेश्चन निमगो येतवा. Why? श्वेतस्वतर उपनिषदांतू प्रभुजी तुम्ही भारी लायक एनॉलॉजी सांगितलं असा. त्या एनॉलॉजींतू दोन्ही पक्षील विषय सांगितलं असा. एक परमात्मा आणि एक जीवात्मा. त्यांत परमात्मा वेट करून असच की केदन जीवात्मा मागशी गुण पळयता म्हणारी. Why? जाल्यारी जीवात्मा कसं करता म्हळ्यार केदन केदना त्या फळ खावनो असं ते मागशी पळयनाची. त्यांनी एक प्रश्न कसा आशिल म्हळ्यार इत्तिमितीन त्या परमात्मा त्या जीवात्माका आपोवन कशी पुणी कोण तागेले ಒಟ್ಟು करना ते तागेले फ्री विलाक सोडला म्हणाले एक प्रश्न आशिल प्रभुजी. Why free will that's independence. भगवंतानं कोणाक आमकां बांधून दवरला. आमकां ते स्वतंत्रता दिल्याने त्या स्वतंत्रता दिल्या त्या स्वतंत्रताची ते वापर करून आम्ही केन्ना स्वेच्छेन भगवंताकडे मागशी गुण पळयल्या रे ताक भगवंत जास्ती ताक आवडतले भगवंत. नाल्यार मशिना म्हण कितें भगवंताक फक्त नियंत्रण करता आसत ते पूर्ण ताका कशी फिरून मेगण पळयतो म्हाका प्रेम कर अशें म्हाका एक मशिना म्हण केलें ते रायट. तर भगवंताक बी आवडचे ना आणि ते जीवात्माक बी आवडचे ना. पण जीवात्मान स्वेच्छान भगवंताकडे गुण पळयल्या रे आणि शरण गेल्या रे ते जीवात्माक बी ताची फायदो जाता. कसं लाका पूर्ण प्रमाण जीवात्मान स्वेच्छेन केल्या समर्पण ताची कतरीक जीवात्माला उद्धार आणि भगवंताक बी आनंद जाता. कसं लाका की जीवात्मान तागेले स्वतंत्रता उपयोग करणं मेगल शरण आयला. हेज कम टू मी. तर हे जीवात्मा एक फ्री विल इज द ओनली थिंग दॅट जीवात्मा हॅज. जीवात्माकडे ते एक आसा तागेले स्वतंत्र इच्छा आणि त्या इच्छाची प्रबळ ताणे उपयोग कशी करू ते तशी करू. ही हॅज अ चॉईस. भगवंताकडे तोंड फिरूचे की भगवंताले अगेन्स्ट तोंड फिरूचे ते जीवात्माले चॉईस. तुमगेल प्रश्न कसं असेल प्रभूजी त्याचे नाही झाले. येस प्रभुजी तेच निमगल मेन पॉइंट फ्री विल दिल्लंतू देवाक कशी खुश जाता म्हणून. थँक्यू व्हेरी मच प्रभू. आणि कोणाक कसले प्रश्न भोग्या जीव भोगवांच करे निकटस्थ माया तारे झपाटिया धरे. केन भोग करची इच्छा जात बळे निकटस्थ माया तारे झपाटिया धरे. त्यान माया शक्ती माया प्रभावित कृष्ण भूलिया जीव भोगवांच करे निकटस्थ माया तारे झपाटिया धरे. तर माया शक्ती इतली प्रबळ आसा माया शक्ती ताका पकडून दवरता. पण केन्ना आमी कृष्णाक स्मरण करताचे पळय देन माया शक्ती बिकम्स अ सर्वेंट. माया शक्ती आमकां मदत करता. हीच प्रकृती आमकां मदत करता भगवानाकडे घेऊन वचच्या खातीर. पण आम्ही स्वच्छाने आम्ही विसरची इच्छा केल्या रे कृष्णा भुलियाची इच्छा आम्ही विसरची इच्छा केल्या रे देन आम्ही पूर्ण प्रमाणे माया शक्तीत गुंतलो वताचे. तर इच्छा आमगेली होता. इफ आय वॉन्ट टू रिमेंबर कृष्णा म्हाका कृष्णाक स्मरण करचें आसलें आय शुड सी कृष्ण इन एवरीथिंग. प्रत्येक गोष्टीत म्हाका कृष्ण पळोवका तर हांव कृष्ण भावना जातलो. and that is my free will, that is my स्वेच्छा. हरे कृष्ण. थँक्यू व्हेरी मच प्रभुजी. हरे कृष्ण. कोणाक लास्ट चान्स आहे कोणाक कसले प्रश्न म्हणजे निमगो येता ना म्हणजे वी विल. हरे कृष्ण प्रभुजी. थँक्यू व्हेरी मच तुमका खूप खूप धन्यवाद.
इतली बिसी शेड्यूल तुम्ही आमकां टाइम दिवन तुमगेल्या क्लिनिका तुकून ऑनलायन येवन इतली बांधवा तांकां सांगून दिलेल्या वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। His Grace मुरलीधर प्रभु की जय। His Holiness राधानाथ स्वामी महाराज की जय। His Divine Grace शिला प्रभुपाद की जय। अनंत कोटी वैष्णव वृंद की जय। जय। मुरलीधर चरण प्रभू तुम्ही कितली सुंदर सेवा करताची हे पूर्ण अरेंजमेंट सगळं आमगेल बांधवाक खातीर एक प्लॅटफॉर्म दिला तुम्ही आयकुच्याक कोंकणी भाषेत आमकां कोंकणी बोलून सवय ना पण तुमगेल कृपेन थोडं सवय जाते आसा। प्रभुजी पूरा तुमगेले वरिष्ठ भक्त तंगेले आशीर्वाद है। स्क्रीस राधाकुंड प्रभुजी गुरु महाराज आशीर्वाद मात जावची प्रभुजी पूरा बांधवा तांणी इतली सहकरण करता की तांणी एवरी डे श्रावण महिन्यात एक दीस पुणी चुकना तिल्या भगवद्गीते सत्संग ऐकता आसाची पुरा नमुनेरी आणि पुरा नमुने सेवा करता आसाची अँकरिंग करता आसाची मागीर ट्रान्स्क्रिप्शन करता आसाची टेक्निकल साइड पळोवन घेता आसाची आम्ही जस्ट या कोल्ला मात्र पुरो तांणी पुरा शिला प्रभुपादाल मर्सीन करता आसाची प्रभुजी पुरा बांधवा तांकां साष्टांग नमस्कार करता ताजे खातीर जय जय। थँक यू व्हेरी मच। ऑल ग्लोरीज टू यू एंड एवरीवन शिला जे कोणी अरेंज प्रभुपाद करताचे की प्रोग्राम तांगेल सगळ्याक जय। थँक यू व्हेरी मच प्रभुजी। हरे कृष्ण। हरे कृष्णा। फाई आयतारा हिज ग्रेस रमण हरिदास प्रभुजी 15 अध्याय करता आसाची मिस कोरनाकाची 8:30 तुकून 9:30 ताय फाय सकाळी आमकां चुडी पूजा आसा 2 चुडी पूजा आसा एक सिंगापूर सेक्टरांत आसा फार ईस्टांतू आनी सेकंड 10 गंटेक इंडिया टायमांतू इंडिया UAE कंबायन करून आशिल्लो आसा कोरनाकाची पुरा माताजी सन्नी बायल मनशां तांकां जॉइन जावचेका अभ्यर्थन करता आसा। तुमगेल पुरा परमिशन आसा म्हणजे जाल्यार आयचे सेशनाक आमी वाइंड अप करता आसाची वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। शिला प्रभुपाद की जय।